या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणांनी चिपीसाठी मोठी घोषणा केल्याने चिपी विमानतळावरून 1 सप्टेंबर पासून नियमित विमान सेवा सुरू होतली अशी घोषणा केल्याने मात्र या आश्वासनाचा विमान हवेतच घिरटे घालीत रवला तर उतरकच नाही। गेले 3 दिवस चिपी विमानतळावर विमानच उतरला नव्हता तर शुक्रवारी हा विमान उतराग नाही। 2 कंपनीची नियमित विमान सेवा सुरू होऊची चाकरमान्यांकात गाजर दाखवलं गेलो। चतुर्थीतले ट्रेन फुल झाल्यामुळे आमचे बरेच चाकरमानी विमान सेवेवर अवलंबून होते। बऱ्याच मुहूर्तानंतर चिपी विमानतळ सुरू झाला तरी अचानक विमाना कॅन्सल होणार आणि असे बरेच प्रकार सुरू असत। त्यात 3 दिवस विमाना उतराकच नाही। त्यामुळे विमानतळाच्या पाठचा विघ्न काय संपाचा नाव घेणार नाही। पालकमंत्र्यांच्या घोषणेचा विमान हवेतच फिरत असल्यामुळे चाकरमानी गोव्यातल्या मोपा विमानतळाक पसंती देण्याची शक्यता। वैभववाडी रेल्वे स्टेशनात गिराण लागला हे ऐकून थोडा बाचवळला असाल ना जरा, पण या खरा त्याचीच कहाणी आम्ही तुमका सांगणार आहोत। तर बघा काय काय अडचणी असत त्या आमच्या रेल्वे स्टेशनावर। कोकणी माणूस आणि कोकण रेल्वेचा तसंच जवळचा नाता। ह्याच्या चाकरमान्यांका आणूचा नेऊचा काम ही कोकण रेल्वेच करता। त्यामुळे जो कोकणी माणूस ते का आपलीच मानता, पण रेल्वे काय ते का आपली म्हणत तयार नाही। ह्याच बघा ना, ज्या वैभववाडी तालुक्यातल्या स्थानकार भरपूर समस्या असत पण त्यो हेंका काय सुटणत नाही। हजारांच्या संख्येन हैसून माणसा दर दिवसा यायचा करतात, पण त्यांची काळजी रेल्वेच्या प्रशासनाक नाही। हैसर रेल्वे स्थानकाच्या बाहेरच्या बाजू रस्त्यावर सगळीकडे खड्डे पडले, ते भरूक हेंका फुरसत नाही। गाडीसाठी प्लॅटफॉर्मवर गेलास तर थंय छप्पर नाही। ऊन पावसात कोकणी माणूस या सगळा सहन करता। दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरना बाहेर येऊचा झाला तर त्याच्यासाठी पुला नाही। वळकांबत कसो तरी प्रवासी बाहेर पडता। तिकटाचे तर बोंबच असा। हैसर फक्त जनरल तिकिटाच देतात। रिझर्वेशनाची तिकिटा होई असत तर कणकवली नाहीतर खासगी एजंटांकडूनच घेऊ होई। कोकणी माणसाची अशी पिळवणूक होता ह्याचा सुयर सुतक ह्याच्या खासदार आमदारांका बिलकुल नाही। निवडणुकीक मतांका धावणारे पुढारी हैसर मूग गिळूनच गभत। एका तरी पुढाऱ्यान ह्यो समस्या जाणून कोकणी माणसाचं दुःख कमी करूक हया एवढीच अपेक्षा असा। श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी। झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। मेसर सुजय मसाले, एमबी गावडे। आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम पूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा, सेंद्रिय चहा, आवळा, भिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे सागुती, घावणे तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ। मोबाईल 8275 53 80 99। सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। आरोह शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्याविहार इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या उच्च माध्यमिक विभागाचे सहाय्यक शिक्षिका प्राध्यापिका सुषमा प्रवीण मांजरेकर यांना महाराष्ट्र शासनाचो क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर झाला। त्यांचा जंगी स्वागत मुलांकडून झाला।
कोकणचो सण गणेश चतुर्थी तोंडार इलो। तेका लागून गणपती शाळेतनी लगबग बघूक गावता। बघूया। आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार। दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठासा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू। 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी, माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका, सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड। दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून एका वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी। आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर, नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय आसा। मगे वाट कसली बघतासात, या संधीचो फायदो घ्या। आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ सावंतवाडी, किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी। संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49। सिंधुदुर्गात खयची भजी फेमस हत असा कोणाका विचारल्यात ना तरी पहिला नाव येता आकेरीतल्या भाईंचा। भाईंचे खुसखुशीत भजी खाव मरणाची गर्दी होता। भाईंचो झिलय तेंका या कामात मदत करता। बघूया।
मग आजोबांच्या काळापासून आम्ही ही परंपरा चालवतो. आजोबानंतर बाबा, त्यानंतर मी, ही अशीच परंपरा चालू असा. कांदा भजी फेमस आमची त्यामुळे झाली. तर 1982 पासून वडिलांनी चालू केलं, आई वडिलांनी. हा, त्यानंतर मग आम्ही चालवतो. गिरायकामध्ये प्रसिद्धी मिळाली भज्याच्या टेस्टमुळे, हा. क्वालिटीमुळे, ते त्यामुळे एक भज्याची क्रिस्पीनेस आणि भज्याचा स्वाद, त्यामुळे आमची टेस्ट वाढत गेली आणि आमची कस्टमर पण वाढत गेले. एक 45 इयर्स, जवळपास 45 वर्ष 45 वर्षांपासून बिझनेस चालू असतो आणि तो आम्ही असंच परंपरेनुसार वाढवतो. दुकानाची वेळ साधारण सकाळी 8-8:30 वाजता, 8-8:30 ते 12. पुरी भाजी, उसळ पाव, वडा, बटाटा भजी, कांदा भजी, आणि संध्याकाळी 4 ते 7 या 2-4 तासात आम्ही बटाटा भजी, कांदा भजी, वडे असे सगळे फेमस पदार्थ आम्ही, शेवचिवडा असतात, लोकांसाठी आम्ही सर्व करतो. मी ऍक्च्युली 12वी नंतर मी हॉटेल मॅनेजमेंट केलंय, डिग्री घेतलं हॉटेल मॅनेजमेंट. त्यानंतर मग मी बाबांचा बिझनेस सांभाळतोय. ऍक्च्युली मी 1-2 वर्ष मी बाहेरचा बघतोय, म्हणजे बाहेर क्रूजचा ट्राय करूचा म्हणतोय. त्यानंतर बाबांचा बिझनेस मला परंपरेने वाढवचा असा मी हो बिझनेसच चालवतोय. तेवढी अशी कल्पना नाही, पण आजोबांनी हो पार्ट टाइम म्हणून ऍक्च्युली सुरू केली. म्हणजे SPK आजोबा केमिस्ट्री लॅब मध्ये असिस्टंट होते. त्यानंतर मग फावल्या वेळात त्यांनी हॉटेल बिझनेस सुरू केली. मग काही प्रकारचे स्वीट्स ठेवायचे. त्यानंतर मग भजी, उसळ पाव वगैरे चालू करून नंतर मग हळूहळू या वाढत गेला आणि गेली आमका. हो, आता भाईचं नाव एक फेमस झाला, भाई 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 म्हणून सगळे भाईंच्या ओळखीचे. बाबांनी पण एक तेवढी नावलौकिक जमवले नी, एक गिरायका सांभाळून बोलणे चालण्यामुळे, त्यामुळे एक प्रसिद्धी मिळत गेली. खासियत म्हणजे एक पर्टिक्युलर टाइम ठेवलेलो आम्ही, जेवढं प्रोपोर्शन असा तेवढं संपलो की एक गिरायकांना पण एक जाणीव मिळतं की बाबा भाईची भजी बाबा ह्या टाइम मध्ये मिळतली. त्यामुळे मग आम्ही त्या टाइम मध्येच आमचा जागा असा तर आम्ही गिरायकांना सर्व करतो म्हणून एक आलेलो. ऍक्च्युली मी, आई आणि बाबा इकडे असतो. आई आमची सगळा बनवता, जगा पीठ, वड्याचा पीठ, वड्याची भाजी किंवा कांदा वगैरे मळणे, पीठ मळणे वगैरे सगळं आई बनवता, आणि मी आणि बाबा इकडे बाबा बनवतात आणि मी सर्व करतो इकडे. पारंपरिक व्यवसाय सांभाळतो आपण, काहीतरी एक हॉटेल मॅनेजमेंट केला त्यामुळे एक थोडा नॉलेज गेन हो गया म्हणून मी काहीतरी बाहेर ट्राय करतोय, फॉरेन कंट्रीमध्ये क्रूजचा बघतोय आणि मग परंपरेनुसार बाबांचा बिझनेस चालवतोय. फीडबॅक तर अप्रतिम असता, कारण एवढी आता 45 वर्ष होत गेली आमच्या बिझनेसला, त्यामुळे फीडबॅकला आमका कधीच काही कॉम्प्रोमाइज नाही. कारण आम्ही क्वालिटीमध्ये पण काही कॉम्प्रोमाइज करू नये. म्हणजे घटक पदार्थ असू दे, म्हणजे आम्ही भज्यात किंवा काही पदार्थ आम्ही वापरतो, सगळ्या आयटम्स मध्ये आम्ही पदार्थ वापरतो, ते पण आम्ही कधीच काही कॉम्प्रोमाइज नाही. तेल म्हणा किंवा अजून काय म्हणा, पीठ म्हणा, सगळा हाय क्वालिटीचा चांगल्या प्रकारचा आम्ही एक हायजिनिक अशी आम्ही लोकांना सोय दिलेली असा. आम्ही असं काही इकडेच बनवतो. ऍक्च्युली आमची पहिली सुरुवात म्हणजे आम्ही चक्कीपासून सुरुवात केली होती, त्यामुळे चक्की वगैरे सगळे आम्ही इकडेच असं आमचा. त्यामुळे बेसन या पीठ असा आम्ही इकडेच लावतो, जसं आमका हव्या तसं टेक्स्चर वगैरे तसं आम्ही इकडे लावतो. असं ऍक्च्युली कधी आपण काहीतरी बाहेर गेलो की मग अनफॉर्च्युनेटली बंद ठेवतो लागतं, त्यामुळे लोकांची थोडी गैरसोय होता, त्याबद्दल माफ करा. नाही, आईचं मोठं वाटतं, आईचं, कारण आईन जर बनवलं तर आम्ही या लोकांना सर्व करू शकतो. त्यामुळे आई एक बेस म्हणा हरकत नाही हॉटेलचं. मोठा तर असाच वाढवचा असाच पुढे हळूहळू, जसा की आता थोडा रुंदीकरण वगैरे असता होता, त्यानंतर मग आम्ही डेव्हलप करतो आणि अजून काही आयटम्स वाढवायचे एक आयडिया असा आमची. हो, ऍक्च्युली मी बघून शिकलोय, आईचा बाबांचा बघून मी शिकलोय आणि एक प्रॅक्टिस केल्यानंतर मग आता येत गेला. जास्त काय नाही, कारण ऍक्च्युली मला पहिल्यापासून आवड असल्यामुळे मी स्कूल लाईफ पासूनच मी या सगळं करतोय, त्यामुळे जास्त मला एक शिकायची गरज लागली नाही.
आपण काहीतरी करीत राहावं. फक्त शिक्षण झाला म्हणूनच काय असं नाही. आता एक आमच्या फॅमिलीवर पण भरपूर प्रसंग येईल. आता बाबांचा पण थोडा आजार पण होता, पण आम्ही मागे अटक नाही. आता मी माझा करिअर थोडा बाजूक ठेवून बाबांच्या धंद्यात मी थोडा वाटचाल सुरू केली माझी पण. त्यामुळे माझा दृष्टिकोन असा हा की हातावर हात ठेवून बसून काय उपयोग नाही. काही ना काहीतरी करीत राहावं. नाही असं कंटाळा कधीच येऊ नाही मला. त्या कामाचा कंटाळा असं कधीच येऊकच नाही मला. त्यामुळे सवय पण लागली आणि आवड पण निर्माण झाली. बहीण ॲक्च्युली गोव्याक असता. आपला BBA ट्रॅव्हल अँड टुरिझममध्ये शिक्षण चालू आहे. त्यामुळे कधी विकेंडला जर येला तर नक्कीच मदत करतात. नाही बाबा आणि मी. बाबांका मी फक्त मदत करतात. बाकी सगळा श्रेय जातो बाबांका आणि आईकडे. नाही इच्छा असाच मोठ्या करण्याची, पण एक थोडा रस्त्याचा रुंदीकरण वगैरे बघून त्या आमका हळूहळू मोठा करूचा. आनंद होता, प्राऊड पण फील होता की आपल्या भजीसाठी एवढं वाट बघून लोक थांबली असते आणि त्यांना भजी मिळवून देणार, सगळ्यांका व्यवस्थितपणे सोय करून देणार हे आमचा कर्तव्य आहे. त्या माळ्यांचं चालू ठेवला. नाही वडा चटणी पण हळूहळू आमची फेमस झाली आहे. वडे पण कारण कसा सगळ्याची टेस्ट असा टेस्टमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही. सगळ्यात आम्ही टेस्टमध्ये A1 ठेवला. त्यामुळे सगळ्यात आमचा फेमस झालेला आहे सध्या. उसळपाव म्हणा किंवा वडे म्हणा, बटाटा भजी म्हणा, कांदा भजी म्हणा. माझं नाव जयदीप सुधीर कुडतरकर, म्हणजे भाईंचं मुलगो. आणि या धंद्यासाठी असाच माझा जो वाटो मुलाचा वाटो तो चालू कंटिन्यू ठेवतले मी. आणि असाच बाबांचा धंदा मी पुढे ठेवतले चालू. मालवण बंदरात मोहूर मासो गावलो. 59 किलो वजनाचो मासो मच्छीमारांका समुद्रात मासेमारी करताना गावलो. मोहूर स्टिंगरे प्रजातीतलो ह्यो मासो असा. मच्छीमारांच्या मते 9 वर्षांपूर्वी 200 किलो वजनाचो मोहूर मासो ह्याच किनाऱ्यावर गावलो होतो. ह्या माशाक मोठी मागणी असता. कोकणातल्या कलावंतांनी SM प्रोडक्शन इंडियाचे साईनाथ मटकर, संकेत वालावलकर आणि सूरज मटकर हेंच्यांनी मालवणी फिल्म्स नावाचो YouTube चॅनल रिलीज केलो. हेंच्यार इच्छुकांका फिल्म्स, म्युझिक अल्बम, शॉर्ट फिल्म्स, वेब सिरीज मध्ये कामा करूची संधी हा. हेचोच एक भाग म्हणान केलेलो ह्यो मालवणी संतोष जुवेकर बघाच. असं म्हणतात मालवणी माणूस ह्यो खेकड्यांच्या संस्कृतीचो उत्तम नमुनो असा. एकमेकांचे पाय खेचीतच रावता. आपण पण वर येणार नाही आणि दुसऱ्याक पण वर येऊक देणार नाही. पण म्हणतात ता खरा असताच असा नाही. हे का अपवाद असत हे आमच्या गावातले गोविंदा. हे पाय खेचणत नाही तर खांद्यावर पाय सावरून मालवणी सण, संस्कृती आणि परंपरा जपत वर वर जातात. अहो कसे म्हणून काय विचारतास? ह्या धुमशान बघा म्हणजे तुमका कळत. गोकुळात रंग खेळतो श्रीहरी. गोकुळात रंग खेळतो रंग खेळतो श्रीहरी. वा मामने, आज काम काय जोरात चालला तुझा? होय तर वातावरण निर्मिती महत्वाची ना, त्याशिवाय फील येणार नाही रे. होय ता मात्र खरा. पण ह्या काम झाला तर वर्गणी गोळा करून जायचं. हे बघ झालाच माझा. जरा हात धुतोय, आवरते आणि येतोय, कळला? या वर्षी दहीहंडीत पावसाने शबाय नाही घातली म्हणजे मिळव. आज वर्गणी गोळा करून जातो ती करूक दे रे बाबा. अरे मेल्यानो गजाली कसले मारतात? चला लवकर, पावसान शबाय घालूच्या आधी. पहिले त्या 63 मालवणकराकडे जाऊया. होय होय बरोबर. मेलो बरोबर ना दहीहंडीच्या वेळात पळतो त्याच्याकडे धरूया पहिलो. होय होय.
औषध घो तुझ्या हळू पडव मरे. आता ह्यो दिरसण आमका बडवतो आता काय खरा नाही. औषध खावर काय झालं रे? मेला दुपारती कशा का लोकांचे दरवाजे बडवतात? ता आम्ही वर्गणी गोळा करू गेलो. दहीहंडी इली ना जवळ, त्याचीच वर्गणी गोळा करू गेलो. अरे शिरा पडली तुमच्या तोंडावर. दरवर्षी कसली ना वर्गणी मागतास? काय काम धंदे नाही तुमका? सण इले की हे इले भीक मागू रिकाम टेकडे घ्यायचे. आता दहीहंडी दरवर्षी येतात तर आम्ही तरी काय करतो ना गोविंदा? देताच ना 151 रुपये. 151 मग फटकेचं वाको भरलो. अरे पैसे काय माडायला लागतात काय रे? अरे आम्ही दिलेल्या वर्गणीमध्ये दरवर्षी मनोरंजनाच्या नावाखाली डीजे आणताला, दारू पितालास आणि दहीहंडीचे मनोरंजन असतास आणि स्वतः गोविंदा म्हणतालास. अरे स्वतः मरतालास आणि दुसऱ्यांका पण मारून घालतालास. 50 रुपये घ्यावा. मालवणकर 50 रुपयाचो जमानो गेलो. 151 रुपये लागतले. हे 50 गप घ्यावा आणि वाट्याक लागायचो. माका शिकवतात रिकाम टेकडे चालले. हॅलो कृष्णा. Krishna, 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 Krishna. काय रे तुझा काय आता? काय बोलस पोरांका? रिकाम टेकडे काय उपटतलस? रिकाम टेकडे. मालवणकर हे पोरगे सकाळी 7 वाजता कामावर जातात, संध्याकाळी 4 वाजता घरात जाऊचा सोडून चव्हाट्यावर येतात, चव्हाट्यावर धेंडीची प्रॅक्टिस करतात, परत सकाळी उठून कामावर जातात. रिकाम टेकडे. तू जेवढे चटणीचे मासे खाऊसाठी पहिल्या पावसाची वाट बघतस ना, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही धेंडीची वाट बघतो. तू जेवढं पैशाचं थर बघितलं नसशील ना, त्याच्यापेक्षा जास्त थर आम्ही धेंडीक लावतो. तू जेवढं तुझ्या बायको प्रेमात काच भरवलं नसशील ना, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या धेंडीच्या दिवशी सगळ्यांचे खडखडे लाडू वाटतो. रिकाम टेकडे. 50 रुपयाची वर्गणी तिथे आणि दारू पितो असं म्हणतं. क्वार्टरचं रेट तरी माहित आहे का? मालवणकर, धेंडीच्या दिवशी एक तरी गोविंदा दारू पिलेलो दाखव, तुझ्या ढेंका खालून जाता येईल. अरे थर लावताना आम्ही एकमेकाची एवढी काळजी घेतो ना, तू तुझ्या घरातल्यांची पण काळजी घेणंच नाही. चायला हे घे तुझ्या 50 रुपये. तुझ्या 50 रुपयाची भीक लागू नाही आमच्या धेंडी. आणि एक लक्षात ठेव, हे गोविंदा असं हे वर्गणी मागू केले, भीक मागू घेऊ काय तुझ्याकडे? आजचा खो मालवणकर, धेंडीच्या दिवशी घराच्या आजूबाजू तरी दिसशील ना, थै येऊन तुझ्या तगडे तोडतलं. चला रे. काय मंडळी, धुमशान बघितलात ना? दहीहंडी ही आता फक्त सण आणि परंपरेपुरती मर्यादित नाही राहिली, तर ती गोविंदाच्या मेहनतीचो आणि जगण्याचो अविभाज्य घटक बनून अभिमानाची आणि आतुरतेची पर्वणी झाली असा. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव